ऑफलाइन केंद्रीय प्रवेश प्रक्रिया रद्द करण्याचा शिक्षणाधिकाऱ्यांचा डाव. 10वी निकाल लागल्यानंतर 11वी प्रवेशासाठी होणारी सीईटी रद्द झाल्यानंतर आता 11वीचे प्रवेश कसे होणार याबाबत विद्यार्थी आणि पालकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. 11वीला विज्ञान शाखेत प्रवेश करण्यासाठी शहरातील महाविद्यालयात ऑफलाईन केंद्रीय प्रवेश प्रक्रिया समितीद्वारे गेल्या 4 वर्षापासून माध्यमिक शिक्षण विभागाच्या कार्यालयामार्फत राबविण्यात येत असते. या प्रक्रियेमुळे गेल्या 4 वर्षापासून अनेक महाविद्यालयांमध्ये होणाऱ्या गैरप्रकाराला आळा बसला आहे. दरवर्षी विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांची केंद्रीय प्रवेश समितीद्वारे मेरिटच्या आधारावर प्रवेश होतात, त्यामुळे विद्यार्थ्यांच्या वेळेची व पैशाची बचत होते. या पद्धतीमुळे प्रवेशात पारदर्शकता राहते. मात्र यावर्षी कोरोनामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचे कारण पुढे करत माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी दिलीप ताडे हे विद्यार्थी हिताच्या या प्रवेश प्रक्रियेला बगल देण्याचा प्रयत्न करत असून ही प्रवेश प्रक्रिया रद्द करण्याचा कुटील डाव मांडत असल्याचा आरोप जिल्ह्यातील विद्यार्थी संघटनांच्या प्रतिनिधींनी केला आहे. अन्य जिल्ह्यात 11वी प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आहे, मात्र अकोला जिल्ह्यात प्रवेश प्रक्रियेबाबत अद्याप काहीच निश्चित नाही. यावरून माध्यमिक शिक्षण विभाग किती गंभीर आहे हे कळून येत असून तात्काळ दरवर्षीप्रमाणे यंदाही 11वीचे विज्ञान शाखेचे प्रवेश केंद्रीय प्रवेश समितीद्वारे घेण्यात यावी. तसेच काही शिक्षक संघटनाच्या मागणीवरून केंद्रीय प्रवेश प्रक्रिया रद्द करण्याचा निर्णय घेत असणार तर विद्यार्थ्यांना सोबत घेऊन माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सुद्धा मंगळवारी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच संघटित विद्यार्थी कृती समितीच्या वतीने आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन अकोला जिल्हातर्फे जिल्हा माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून देण्यात आला.